आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। देवगड तालुक्यातील मुणगे गावामध्ये केंद्र सरकारकडून प्रस्तावित अणुऊर्जा प्रकल्पाला विरोध दर्शवण्यासाठी भगवती मंदिर मुणगे येथे खास विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती। या ग्रामसभेत या प्रकल्पाला एकमुखानं कडवा विरोध करण्यात आला। पाहूयात। या सभेत उपस्थित ग्रामस्थांनी लोकप्रतिनिधींनी आपल्या प्रभागातील ग्रामपंचायतींकडून या प्रकल्पाला विरोध असल्याचे ठराव घेऊन त्याची प्रत मुणगे ग्रामपंचायतला देण्याबाबत विनंती केली। मुणगे आडबंदर गावच्या हद्दीत कोणी जमीन विकत घेण्यासाठी बाहेरील व्यक्ती आल्यास, अगर कोणत्याही कंपनीचा सदस्य आल्यास त्या जागेवर विरोध करून ग्रामपंचायतीच्या निदर्शनास आणून द्यावं असं ठरवण्यात आलं। लवकरात लवकर कृती समिती स्थापन करून अणुऊर्जा प्रकल्पास विरोध असल्याबाबतचं पत्र जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद सिंधुदुर्ग, पोलीस अधीक्षकांना देण्याबाबत ठरवण्यात आलं। त्या झालेल्या ग्रामसभेचा ठराव हा 2 दिवसात तयार करून तो संबंधित अधिकाऱ्यांना देण्याचं ठरवलं। यापुढे कायदेशीर लढाईची वेळ आल्यास मुंबई व गावातील ग्रामस्थांनी आर्थिक हातभार लावून सहकार्य करण्याचं ठरवण्यात आलं। गाव घर करतो मानकारी वचनदार जे काय भगवती आज तुझ्या गावात जो काय कल्प जो काय इल्लो असा तो रद्द करण्यासाठी जे काय सकाळी आणि जो काय गाव घर करतो मानकारी वचनदार किंवा मुंबई शहरातो जे काय तुझे आपले करते मानकारी वचनदार एका मुंबई शहरापासून इले आणि तुझ्या एका मंदिरात जी का मीटिंग घेतल्याने आणि ती मीटिंग भगवती आनंदातून संकल्प ती पार पाडून दिलं कधी वादविवाद न होता आनंदाची शांततेपणे तू पार पाडून दिलं पण आता भगवती त्या लेकरांनी आता जे काय गावघर करतो मानकारी वचनदारांनी जो काय सगळ्यांनी जो काय विचारपूस केलेला असा हो जो काय कल्प जो काय इल्लेला असा तो कल्प रद्द करण्यासाठी जी काय तेरी जी काय कमिटी गावघरान नेमलेली असा आणि ती कमिटी आज आमच्या सरकारी लोकांपर्यंत थंय जाऊन जी काय ती पोचणार असा आणि ती पोचून जी काय काम करणार असा त्या कामातून सहभागी होण्यासाठी आणि त्यांच्या घरी कोणतरी त्यांच्या जे काय विरुद्ध लोक असं ते लोक ते कुटापूट करण्यासाठी जे काही करते आणि ती कमिटी किंवा जे काय तुझ्या गावातले लोक ईदपासून 125 वर्षापर्यंत असं त्यांना फोडण्याची भगवती काहीतरी प्रगती करते तर काही कोणाचा चालाक न देता आनंदाची काय कमिटी किंवा गावघर एकोप्यान तुझ्याकडे एकटे झालेला असा आणि तुझ्याकडे जो काय बोल घेतात तो बोल तू जमे घेऊ कर काही जरी कारण कोणी केलं तरी त्या कारणचे ते कमिटी किंवा गावघराकडे येताने आणि तू ते करीतोस कर्प हो देताने आणि तुझ्या गावाची किंवा तुझी कधी ते अपमान होताने जो गाव घर करतो मानकारी वचनदार तुझ्याकडे बोल देतात तो बोल तू जमे घेऊ कर आणि तुझो प्रभू मरेलीचो गाव मालकीनीचो बारा थाळा तो मानच्या तो शिमेच्या अधिकाराचो एक जोड करू कर आणि कधी तुझ्या गावात किंवा इतर गावात तो कधी येताने अशी खबरदारी घेऊन गाव घर करत्या मानकऱ्यांका सुखी करून तुझा आशीर्वाद दी आणि तुका गाव घरात चांगला केलेला आता जमे घे मात्याई।